चप्पल नमस्कार मित्रांनो, मी निलेश नागावकर आपले सर्वांचे स्वागत करतो आपल्या चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, नवरात्र उत्सव म्हणजे 9 दिवस चालणारा हिंदू धर्मातील देवीचा उत्सव। तसे पाहायला गेले तर आपल्या लक्षात येईल की हिंदू धर्मामध्ये सर्वच उत्सव हे विविध प्रकारे साजरे केले जातात, पण नवरात्र हा उत्सव आपल्या समाजात इतक्या विविध रंगी प्रकारे साजरा केला जातो की ते पाहून सगळ्यांना अगदी थक्क व्हायला होतं। मित्र, हिंदू वर्षाप्रमाणे श्रावण महिना सुरू झाला की सुरू होतात ते आपल्या सर्वांचे विविध सण आणि उत्सव। खरं तर यात विशेष करून गणपती उत्सव संपला की आपणा सर्वांना वेद लागतात ते नवरात्र उत्सवाचे। या दरम्यान येणारा पितृ पंधरवडा हा नवरात्रीच्या तयारीत कधी संपतो हे आपल्याला समजत देखील नाही। नवरात्र सुरू झाला की जागोजागी चौकाचौकात देवीच्या स्थापनेसाठी मंडप उभारले जातात, पण मित्रांनो, आपल्याकडे गणपतीप्रमाणे नवरात्र उत्सव साजरा करणारी अनेक मंडळे जरी नसली तरी जी काही ठराविक मंडळे आहेत ती नवरात्र उत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा करतात। नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एल्लमा पैलमा गणेश देवा माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा यासारख्या गाण्यांनी नवरात्रीची सुरुवात होते आणि नंतर क्रमाक्रमाने बाकीची गाणी गायली जातात। नवरात्रीमध्ये सगळीकडे प्रत्येक दिवसाला आई दुर्गेच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते। पहिले 3 दिवस त्यांच्या कुमारी पार्वती आणि काली रूपाचे पूजन करण्यात येते। अंबे माते की, दुर्गा माते की, भवानी माते की। देवीच्या 3.5 पीठापैकी एक कोल्हापूरची अंबाबाई, दुसरी तुळजाभवानी आणि तिसरी रेणुका माता ही 3 पूर्ण पीठे आणि यानंतर येणारे नाशिक जवळचे वणीचे सप्तशृंगी हे मंदिर अर्धपीठ मानले जाते। या सर्व ठिकाणी नवरात्र उत्सव हा उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो। देवीने नवरात्रीचे 9 दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला आणि महिषासुराचा वध केला, म्हणून या देवीचे नाव महिषासुर मर्दिनी असे रूढ झाले। तेव्हापासून पृथ्वीवर महिषासुर मर्दिनीच्या शक्ती रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते। वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार खडग ही शस्त्रे धारण केलेली आकर्षक अशी देवीची मूर्ती नवरात्रीत सगळीकडे पूजली जाते।
षोडोपचारे पूजन के लिए पूजे मध्ये अंतळे आले बाधा आते सर्व पोटा मध्ये घेऊन समस्त मंडळाच्या सदस्यांवर यजमानाच्या कुटुंबियांवर तुमची कृपा दृष्टी लावून द्या। कोणत्या प्रकारच्या पीडा असतील, दोष असतील, बाधा असतील त्या सर्व नाशून समस्त मंडळाच्या परिवारावर तुमची कृपा दृष्टी लावून द्या। आजपर्यंत 13 वर्ष त्यांनी आज 13 वर्ष तुमच्या आज ही घटस्थापनेचा दिवशी तुमची स्थापना करत आहे त्या स्थापनेत त्यांच्याकडून तुमची उत्तम प्रकारे सेवा करून दे आणि या सेवेतर्फे सेवा केल्यानंतर त्यांच्यावर तुमची उत्तम प्रकारे कृपा दृष्टी लावून कोणाला विद्याभ्यास असेल, कोणाचा काम धंदामध्ये अडचणी असतील, अन्य आर्थिक अडचणी असतील, घरामध्ये काय अडचणी असतील त्या सर्व तुमच्या कृपा दृष्टीने नाश व्हावी तुमच्याकडे प्रार्थना आहे। अवाहन ज्ञानानंद जानामी जानामी समस्व परमेश्वर मंत्र हीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर यत पूजित मया देवम पूजितो सुरासुरे गतम पापम गतम दुःखम गतम दारिद्र्यम जागता सुख संपत्ति अन्यथा शरणम नाथ महालक्ष्मी महासरस्वती महाकाली सरस्वती दुर्गा भवानी देवता भ्यो नमः प्रार्थना पूर्वक सादर आशी करून ठेवू। नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना केली जाते। कुणाकडे उठता बसता सवाशन, कुठे अष्टमीला तर कुठे नवमीला ब्राह्मण सवाशन जेवू घातले जाते, तर काही घरांमध्ये कुमारिकांना भोजन जेवू घातले जाते। याशिवाय नवमीच्या दिवशी होम हवन देखील असते। नवरात्रीत घटस्थापना करताना नवीन टोपलीमध्ये किंवा छोट्या मडक्यात माती घेतली जाते व त्यामध्ये 9 प्रकारचे धान्य पेरले जाते। या टोपलीत जवळजवळ 10 दिवस पुरेशा प्रमाणात पाणी टाकले जाते। 10 दिवसांमध्ये संपूर्ण टोपली तृणाने हिरवीगार झालेली आपल्याला दिसेल। या टोपलीच्या अगदी मनोबन मातीचा घट ठेवून त्यात विड्याची 5 पाने ठेवली जातात आणि यावर नारळ ठेवला जातो। प्रत्येक दिवशी या घाटावर सुंदर फुलांची माळ सोडली जाते आणि त्यावर अखंड नंदादीप देवत ठेवला जातो। असा हा नवरात्रीचा सण 9 रंग घेऊन आलेला। देवीचे हे 9 रंग आपल्याला प्रत्येक वेगवेगळे गुण सांगतात। रंग निळा सांगतो निश्चय आणि प्रेरणा, लाल रंग देई शक्ती पवित्रता सांगे रंग जांभळा, केशरी रंग धैर्याचा, हिरवा रंग समृद्धीचा, पांढरा रंग प्रतीक शांततेचा, पिवळा रंग कष्टाचा, करडा रंग इच्छेचा, गुलाबी रंग शुभारंभाचा आणि हे 9 रंग सांगती अर्थ खरा स्त्रीत्वाचा, अर्थ खरा स्त्रीत्वाचा। बोला अंबे माते की जय, दुर्गा माते की जय, भवानी माते की जय। Thank you.